माणूस जन्माला येताच 3 प्रकारचे ऋण असतात: मातृऋण, पितृऋण आणि सामाजिक ऋण। मातृ आणि पितृऋण आपल्याला कुटुंबातून पूर्ण करता येते, परंतु सामाजिक ऋण फेडायचे असेल तर सामाजिक कार्यातून पूर्ण करावे लागते। त्यासाठी समाजातही आपला सहभाग महत्त्वाचा आहे। सामाजिक ऋण पूर्ण करायचे असेल तर व्यापक दृष्टी हवी, असे महत्त्वपूर्ण प्रतिपादन आमदार मदन येरावार यांनी केले। ते उमरसरा येथे सोमवार दिनांक 13 ला गजानन महाराज प्रगट दिन कार्यक्रमात बोलत होते। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मदन येरावार, प्रमुख अतिथी म्हणून बाळासाहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोड, बाळासाहेब शिवसेनेचे महिला आघाडी प्रमुख माधुरी अराठे, बाळासाहेब शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख पराग पिंगळे, दिनेश चिंडाले, बाळासाहेब शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश बेलोरकर, माजी सरपंच जयाताई गिरडकर व कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेनेचे राजूभाऊ बोडखे मित्र परिवार मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते। राजूभाऊ बोडखे मित्र मंडळ व योगीराज बहुउद्देशीय संस्था यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश नगर विद्यानगरी उमरसरा येथे श्री संत गजानन महाराज प्रगट दिन उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते। दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता कलश स्थापना व पूजन, सकाळी 9 ते 4 आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत कार्ड कॅम्प, दुपारी 4 वाजता उत्साही महिला भजन मंडळ व रात्री 8 वाजता श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ प्रेरणा नगर यवतमाळ यांच्या भजनाचा कार्यक्रम। तर दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता श्री नंदादीप महिला भजनी मंडळ व दुपारी 2 वाजता संताजी महाराज महिला मंडळ जगत मंदिर, तर रात्री 8 वाजता राष्ट्रीय कीर्तनकार श्री हरिभजन पंडित ऋषीश्वर गिरी महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम। तर दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता श्रीच्या पालखीचे आयोजन, उमरसरा परिसरातील प्रमुख मार्गाने श्रींच्या पालखीची मिरवणूक, तर सायंकाळी 5 वाजता श्रींची आरती आदी कार्यक्रम घेण्यात आले। तर मान्यवरांच्या उपस्थितीत सायंकाळी 6 वाजता परिसरातील गरीब होतकरू, शालेय विद्यार्थी व दिव्यांगांना सायकल वाटपचा कार्यक्रम लोकप्रिय आमदार मदनभाऊ येरावार यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला।